नमस्कार मित्रांनो, आम्ही तंत्रस्नेही या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या काइनमास्टर भाग 7 मध्ये आपण काइनमास्टरमध्ये जो बनवलेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला आपण म्युझिक कसं ॲड करायचं, ते म्युझिकचा आवाज असतो तो आवाज कमी जास्त कसा करायचा, ट्रिम काय, मर्ज काय, सर्व आपण पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, आता आपण काइनमास्टर ओपन केलेलं आहे। आता आपण या मधल्या प्लसवर क्लिक करायचं आणि त्यानंतर 16:9 वर क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला ते 16:9 व्हिडिओ बनवण्याची साईज आहे आपण ती यूट्यूबची। आता बघा, आपल्याला सरळ सरळ इकडे उजव्या साईडला मीडिया ऑप्शन दिसते, या मीडियावर आपण क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, आपल्याला व्हिडिओला एखादं म्युझिक ॲड करायचं आहे समजा। तर आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ आपण घ्यायचा, आता त्या गॅलरीतला घ्यायचा, तो कुठल्या गॅलरीत आपला व्हिडिओ आहे। तर बघा, आता माझा या एक्सपोर्ट गॅलरीमध्ये व्हिडिओ आहे। तर बघा, आता मी हा शब्दभाग हाच व्हिडिओ बनवलेला आहे। तर मी ओके करतो। ओके केल्यानंतर हा डावीकडे गेलेला आहे, आता असं उजवीकडे याला सरकून घेतो, सगळं पूर्ण सरकवायचा। आता सरकवला। आता मला म्युझिक नेमकं कुठून टाकायचं आपल्याला ती जागा ठरवून घ्यायची, म्हणजे जेवढ्या भागावर म्युझिक टाकायचं नाही तो भाग असा सरकून द्यायचा इकडे, आणि आपल्याला जिथून आपल्याला म्युझिक टाकायचं आहे समजा तिथून आपण सिलेक्ट करायचं। बघा, आता मला इथून म्युझिक टाकायचं आहे समजा। तर आता काय करायचं, सिलेक्ट केलं आपण। आता आपल्याला या गोल चक्रामध्येच आपल्याला एक ऑडिओचं ऑप्शन दिसते बघा, ऑडिओ, हे ऑडिओचं ऑप्शन दिसते, आपल्याला ऑडिओवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर आपल्याला आता बघा, आता आपल्याला यूट्यूबवर जर व्हिडिओ अपलोड करायचा असेल, तुमचं चॅनल असेल, तर तुम्ही नॉन कॉपीराइट म्युझिक तुम्हाला डाउनलोड करावं लागेल, तुम्हाला फ्री म्युझिक डाउनलोड करावं लागेल। तुम्हाला कुठलंही गाणं किंवा कोणाचं म्युझिक जे असेल ते तुम्ही ॲड करू शकत नाही, ते जर ॲड केलं तर तुमच्यावर कॉपीराइट क्लेम येऊ शकतो। तर तुम्हाला नॉन कॉपीराइट म्युझिक डाउनलोड करायचं असते। नॉन कॉपीराइट म्युझिक कसं डाउनलोड करायचं बघा, एक सोपी ट्रिक सांगतो। आपल्याला सरसं यूट्यूबवर जायचं, तिथं आपण नॉन कॉपीराइट ऑडिओ असं टाकायचं, म्हणजे आपल्याला नॉन कॉपीराइट ऑडिओ येतील खूप सारे, आणि ते व्हिडिओचं आपण डाउनलोड करून त्याचं आपण ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचा तो व्हिडिओ, आणि किंवा ऑडिओच असतील तर ते ऑडिओसुद्धा आपण डाउनलोड करू शकतो। तर बघा, ते व्हिडिओचं ऑडिओ म्हणजे कसं कन्वर्ट करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, तोसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, तो पाहून घ्यायचा आणि ते व्हिडिओचं ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे नॉन कॉपीराइट म्युझिक तुमचं डाउनलोड होईल, आणि त्यानंतर ते नॉन कॉपीराइट म्युझिकच आपण याच्यात अपलोड करायचं। बघा, आता मी डाउनलोड केलेलं म्युझिक आहे नॉन कॉपीराइट, तर मी ते घेतो आणि त्यानंतर मी इथं म्युझिक अपलोड करतो। तर बघा आता मी हे म्युझिक घेतलेलं आहे। आता हे म्युझिक या इथं बघा, आपल्याला एक प्लेचं ऑप्शन दिसते आणि एक प्लसचं ऑप्शन दिसते, तर आपण या प्लसवर क्लिक करायचं। बघा, आपलं म्युझिक आलेलं आहे इथून, आता ओके करायचं। आता आपलं म्युझिक आलेलं आहे। आता काय करायचं, आता या म्युझिकला फुल 100% आवाज आहे, म्हणजे आपला व्हिडिओचा आवाज आणि म्युझिकचा आवाज आहे जर एक झाला तर आपला व्हिडिओ काय समजणार नाही। तर आपण काय करायचं, याचा आवाज कमी ॲडजस्ट करायचा। कसा ॲडजस्ट करायचा बघा, या म्युझिकवर आपण क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर आपल्याला इकडल्या साईडला अशा प्रकारे विंडोज ओपन होईल। याच्यामध्ये आपल्याला बघा व्हॉईस चेंजर येईल, डकलिंग येईल, नंतर लूप येईल, आणि वरच्या साईडला आपल्याला एक स्पीकरचा सिम्बॉल येतो बघा आवाजाचा, या स्पीकरवर आपण क्लिक करायचं, आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा ऑडिओ आणि आवाजाचा ऑप्शन ते 100% आवाज दिसला का 100%, तर याला आता कमी करता येण्याचं असं आपल्याला हवं तेवढं ॲडजस्ट करायचं आपण। आणि बघा, आता याला मी 24% ठेवलं, म्हणजे आता हा माझ्या व्हिडिओला हा आवाज सफिशियंट झाला। आता आपण असं ओके करून घ्यायचं। ओके केल्यानंतर याला आपण आता हा आवाज कुठलं काय आपण पाहायचं, आपल्याला कुठलं पाहिजे समजा। आता हा ऑडिओ खूप मोठा आहे, मला इथपर्यंतच पाहिजे आवाज, या फाईलपर्यंत पाहिजे मला, व्हिडिओच्या इथपर्यंत पाहिजे आवाज। तर आता खूप झाला, तर कट कसा करायचा या आवाजाला, तर परत या म्युझिकवरच आपण क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर परत आपलं हे विंडो ओपन होईल। इथं आपल्याला आता खाली यायचं, आपल्याला इथं ट्रिम स्प्लिट असं ऑप्शन येईल, ट्रिम आणि स्प्लिट, तर आपण हे ट्रिम स्प्लिटवर क्लिक करायचं। आणि बघा, आपल्याला आता इथं किती ऑप्शन आले, ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्ले हेड, लेफ्ट साईडला जर कट केलं तर लेफ्ट साईडचा आवाज चालला जाईल, आणि ट्रिम टू राईट प्ले, राईट साईडला आपण कट केला तर आपला राईट साईडचा आवाज कट होईल, म्हणजे आपला राईट साईडचाच कट करायचा आहे। तर आपण ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेडवर क्लिक करायचं। बघा, आपला ऑडिओ कटलेला आहे, आपला ऑडिओ कटलेला आहे। पण आता आपल्याला वाटलं की नाही, आपल्याला ऑडिओ अजून थोडा पुढे हवा, तर आपण याला असं थोडं बोटाने वाढू शकतो बघा, अशा प्रकारे, आणि कमी करायचं वाटलं तर किंचित बोटानेच आपण कमी करू शकतो, आणि याला असं ओके करायचं। ओके नंतर आपला साऊंड लागलेला आहे। आता आपण सरळ याला एक्सपोर्ट करायचं आणि डाउनलोड करायचं। अशा प्रकारे आपण आपल्या व्हिडिओला आवाज देऊ शकतो वेगळा, त्याला म्युझिक लावू शकतो, त्याचा आवाज कमी करू शकतो, आणि ते ट्रिमसुद्धा करू शकतो। तर महत्त्वाचं व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा, अडचण असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा, आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।